हॅलो फ्रेंड्स, मी सोनाली भावसार आणि मराठी क्राफ्ट या चॅनल मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे। मित्रांनो, आपल्याला जेव्हा मोबाईल चार्जिंग करायचा असतो तेव्हा मोबाईल कुठे ठेवायचा याचा दरवेळेस प्रॉब्लेम येतो। तर मला आज वाटले मी तुम्हाला मोबाईलचे चार्जिंगचे बोर्डला लावण्यासाठी ह्या पद्धतीने कव्हर दाखवणार आहे असे। तर चला सुरुवात करूया। कसा वाटला मित्रांनो हा व्हिडिओ कमेंट्स बॉक्स मध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राइब करायला विसरू नका। परत भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओ मध्ये। तोपर्यंत बाय बाय।